नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण आलो आहोत श्रावणी सोमवार निमित्त परुळे बाजार येथील गौरी शंकर मंदिरात। गौरी शंकर महाराजांच्या प्रिय भक्ताचे नंदीचे दर्शन घेऊन मग आपण गाभाऱ्यात जाऊया। गाभाऱ्यातील या पिंडीबद्दल असे सांगितले जाते की ही पिंडी मानवनिर्मित नसून स्वयंभू आहे। काही वर्षापूर्वी येथील काही शंकर भक्त दर्शनासाठी गोकर्ण महाबळेश्वर येथे गेले होते। तेथे समुद्र स्नान करत असताना त्यांच्या पायापाशी समुद्राच्या पाण्याबरोबर एक पिंडी आली। त्या लोकांनी ती पाण्यात सोडून दिली। काही वेळाने परत ती पिंडी त्यांच्या पायापाशी आली। त्यांनी पुन्हा ती पाण्यात सोडली। ती स्वयंभू पिंडी पुन्हा पुन्हा त्यांच्या पायाशी येत होती। काही वेळाने त्या भक्तांच्या लक्षात आले की हा काहीतरी वेगळा संकेत आहे। मग त्या भाविकांनी ती पिंडी गोकर्ण महाबळेश्वर येथून सिंधुदुर्ग परुळे येथे आणली आणि या जागेमध्ये त्याची स्थापना केली। आपल्याला दिसत असलेली हीच ती स्वयंभू शंभू महादेवाची पिंडी आहे। गाभाऱ्यामध्ये पिंडीसोबत श्री दत्त महाराजांची स्थापना केलेली आहे। गाभाऱ्याच्या बाहेर उजव्या बाजूला महादेवांचे प्रिय पुत्र गणेश अर्थात आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत, तर डाव्या बाजूला त्यांची प्रिय पत्नी गौरी म्हणजेच पार्वती मातेची स्थापना केलेली आहे। दरवर्षी या मंदिरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते। आजचे हे श्रावणी सोमवारचे गौरी शंकर महाराजांचे दर्शन तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।